हॅलो, हेल्दी रेसिपीजच्या या एपिसोडमध्ये मी पल्लवी तुमचं स्वागत करते. आज आपण करणार आहोत चायनीज शेजवान नूडल्स. त्यासाठी लागणारं साहित्य आहे लांबट चिरलेल्या भाज्या. त्यामध्ये आपण घेणार आहोत पत्ताकोबी, गाजर, कांदा, स्प्रिंग अनियन्स, ग्रीन लीव्ज आपण गार्निशिंगसाठी यूज करणार आहोत आणि सिमला मिरची. त्यानंतर हे स्टोअर ब्रॉट नूडल्स आहेत, सोय सॉस आणि चिंग्सची शेजवान चटणी. पाणी गरम करायला मी ठेवलंय. पाणी गरम झाल्यानंतर आपण हे नूडल्स त्यात शिजवणार आहोत. तुम्ही बघू शकता पाण्यात बॉईल आलेला आहे. त्यामध्ये आपण हे नूडल्स आता घालणार आहोत. पॅकेटवर दिलेल्या इन्स्ट्रक्शन्स प्रमाणेच आपण नूडल्स कुक करून घेऊया. साधारण 5 ते 6 ड्रॉप्स मी ऑइल ह्या पाण्यात घालतेय. पाण्यात ऑइल घातल्याने आपले नूडल्स स्टिकी होणार नाही. पाण्यात बबल्स आलेले आहेत. आपण नूडल्स घालूया. साधारण 3 ते 4 मिनिटात आपले नूडल्स कुक होतील. नूडल्स पाण्यात घातल्यावर लगेच ते तोडायला किंवा सुटसुटीत करायला जाऊ नका. साधारण 1 ते 1.5 मिनिटात ते आपोआप सुटे होतील. नूडल्स कुक झाल्यानंतर आपण ते थंड पाण्याने रिन्स करून घ्यायचे, म्हणजे ते अजून कुक होणार नाही. आणि साधारण 1 ते 2 टेबलस्पून ऑइलने ते कोट करायचे. तुम्ही बघू शकता नूडल्स आपले अगदी छान कुक झालेले. पुढच्या कृतीसाठी मी एक भांडं घेतलेलं आहे आणि त्यात 2 ते 3 टेबलस्पून मी ऑइल घेतलंय. मी कॅनोला ऑइल यूज केलंय. तुम्ही तुमच्या रेग्युलर यूज मधलं ऑइल घेतलं तरी चालेल. चायनीज पदार्थ सेसमी ऑइल म्हणजे तिळाच्या तेलात केले तर त्याचा फ्लेवर खूप छान येतो. भाज्या ऍड करूया. सगळ्या भाज्या आपल्याला 3/4 कुक करायच्या आहेत. कम्प्लिटली शिजवायच्या नाहीयेत, म्हणजे त्याचं क्रंच जाणार नाही. चायनीज पदार्थ आपण नेहमी हाय हीटवर बनवणार आहोत. भाज्या कुठल्याही ऑर्डरमध्ये तुम्ही घातल्यात तरी चालेल. तुमच्या आवडीनुसार तुम्ही भाज्यांची क्वांटिटी कमी जास्त केलीत तरी हरकत नाही. छान मिक्स करून घ्यायचंय. तुम्ही नोटीस केलं असेल की मी तेलात भाज्या टाकल्या. त्याआधी मी गार्लिक किंवा जिंजर असं काही यूज केलेलं नाहीये. ते याकरता की आपण जी शेजवान चटणी या ठिकाणी यूज करणार आहोत ती खूप फ्लेवरफुल असते. त्यात ॲडिशनली आपण जर गार्लिक किंवा जिंजरचे काप ॲड केले तर फ्लेवर आपला थोडा स्ट्रॉंग होऊ शकतो. हक्का नूडल्स किंवा व्हेज फ्राईड राईस बनवताना मी गार्लिक आणि जिंजर नक्की ॲड करते. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही शेजवान नूडल्समध्येही ॲड करू शकता. भाज्या शिजवून घेण्यासाठी मी थोडंसं मीठ ॲड करते. खूप मीठ आपल्याला वापरायचं नाहीये, कारण सोया सॉस आणि शेजवान चटणी या दोन्हीमध्येही मिठाचा कंटेंट असणारच आहे. तुम्ही बघू शकता सिमला मिरची आपली झालेली आहे. आपल्या भाज्या 3/4 कुक आहेत. आता आपण त्यात ॲड करणार आहोत 2 टेबलस्पून शेजवान चटणी,
भाज्या 3/4 कुक झाल्यानंतर म्हणजेच या स्टेजला गॅसची फ्लेम थोडी कमी करायची आहे. तुम्ही बघू शकता खूप छान रंग आलेला आहे. आर्टिफिशियल कलर्सची अजिबात गरज नाही आहे. साधारण 1 ते 1.5 टेबलस्पून मी सोया सॉस घालणार आहे. गॅस मी बंद केलेला आहे कारण आपल्या भाज्या 3/4 कुक्ड आहेत. आपले नूडल्स ऑलरेडी कुक्ड आहेत. नूडल्स आपण मिक्स करून घेऊया. नूडल्स जर तुम्ही स्पूनपेक्षा एखाद्या अशा चिमट्याने हँडल केलेत तर तुम्हाला खूप कन्व्हिनियंट होईल. चिमट्याने नूडल्स छान मिक्स करून घेऊया. मी तुम्हाला स्पूननेही करून दाखवते. थोडं डिफिकल्ट होतं आहे, थोडं इनकन्व्हिनियंट होतं आहे हँडल करायला. नूडल्स बनवताना, मिक्स करताना आणि सर्व करताना चिमट्याचा वापर केला तर खूप सोपं होईल. या स्टेपला तुम्हाला नूडल्स थोडेसे कट करायचे असल्यास कात्रीने ते करून घ्या, म्हणजे खाताना सोपं होईल. तुम्ही बघू शकता नूडल्स आपले ऑलमोस्ट रेडी आहेत. गॅस तुम्ही आतापर्यंत सुरू ठेवला असल्यास आता तो बंद करा. 1 चमचा शेजवान चटणी घालणार आहोत आपण. साधारण 3 ते 4 ड्रॉप्स सोया सॉस. शेजवान नूडल्स बनवताना ही ट्रिक तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कळवा फरक जाणवला असल्यास. जर तुम्ही माझा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. गार्निश करणार आहोत आपण ग्रीन लीव्सनी. ग्रीन लीव्सचा कच्चा फ्लेवर तुम्हाला आवडत नसल्यास थोडंसं मिक्स करा. Our veg Szechuan noodles are ready. Look at them. मी प्लेटिंग करून घेतलेलं आहे. They looking so delicious. आज तुम्ही वेळात वेळ काढून हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. अशाच सोप्या रेसिपीजसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा आणि सगळ्यात इम्पॉर्टंट खात राहा.